ही बघा चारे बोराचं फळ असं करवंदासारखंच दिसतं. नवीन कोण माणूस असतात तर तो काहीतरी जाऊ नको करवंद म्हणूनच खाईल. चारे बोरं म्हणजे चारोळी, आपण जी शिऱ्यामध्ये खिरीमध्ये टाकतो ती चारोळी, त्यालाच इथे आम्ही चारे बोरं म्हणतो. साक्षी एक फोडून तरी दाखव खरडा. हा असा कर मग. ही बघ अशी असतात चारोळी आणि ती मग अशी खाऊची असते. चल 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 आईच्या गावात थांब गो लागत काठी लागतील. ह्या कार्तिकी डेंजरच आहे. थांब हे थांब तुझ्या आंबट माझे घातले तुझे माझ्या आधी नंबर तू लावलं. हा एक चुकी आहे माझी. ही आहेत तोरणं. दाराला लावायची नाही, खायची तोरणं. तर तीनच मिळाली आहेत तोरणं, पण लय भारी लागतात. लय भारी काय भाजीला बघू टेस्ट करून दाखवू शकतो. हे बघा भारी लागतात. कशी झोमत डुमडुम तड्याव एका तोरणं बोलतो. हो, एकाच आम्ही गावठी माणसं आहोत, गावठीच राहणार. हे काय करतं थुकतात पिशवेत. हे यवा ए ताबग भागो भागो. पळ पळ काय मिळाला हे एका काय मिळाला बघ. अबो हे अबोग बाई चेटकीन डेंजर. थांब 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 असं झेव फोटो होय थांब. हात मार गो. पूनम ताई चल गो. गाडी आली पम पम पम. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडियावकर आणि ही सगळी फलटण चकला मकला हा हिला आम्ही चारे बोरा काढू. आधी याच्या आधी पण आमचे बरेचसे व्हिडिओ चारे बोरांचे गेलेले आहेत, पण ती प्रवासातच आमचा अर्ध वेळ जायचो. आता आम्ही थेट डायरेक्ट लोकेशनवर गेलो, कारण की आमचे सर्व इलेले आहेत. पूनम गाडी त्यांनी डायरेक्ट आमचं लोकेशनवर झाडाखालीच आणून ठेवल्याने. वही तेवढी चारे बोरा खावा. चारे बोरा ज्यांना माहिती नसतील त्यांच्यासाठी सांगतो. हां, चारे बोरं म्हणजे चारोळी, आपण जी शिऱ्यामध्ये खिरीमध्ये टाकतो ती चारोळी, त्यालाच इथे आम्ही चारे बोरं म्हणतो. आमच्या लहानपणी ही अशी बरीचशी पुंजावत होती, म्हणजे आम्ही नाही जायचो जाऊ, गौरवचो काका आणि अशी बरीचशी मंडळी जायत होती आणि डबो भरून चारे बोरा ती या मे महिन्याच्या सुट्टीत अशी फोडून तयार करीत होती. हां, पण आता जरा हे सगळं कमी झालं. मोबाईलच्या जगात ह्या सगळं खेळखंडोबा कमी झालेलो आहे. डायरेक्ट विकतचे आणतात, पण तरी पण आमच्यासारखी काही असतात मंडळी ती अशीच आमची टाइमपास म्हणून ती अजूनही जातात. तर पहिलं तुमका ती चारे बोरांचं झाड दाखवते कसं असतं. हां, बघा चारे बोराचं फळ असं करवंदासारखंच दिसतं. नवीन कोण माणूस असतात तर तो काहीतरी जाऊ नको करवंद म्हणूनच खाईल. आणि ही बघा ही हिरव्या रंगाची आहेत, ही अजून पिकलेली नाही. आणि पिकलेली ही बघा ही काळ्या रंगाची आहेत. ही वरची काढा हात कोणचा पत्ता माका सांगा असं का. आणि खाली पुंजावतात बघा. दोघा जण पुंजावून हे मेन असतं. हा म्हणजे तुम्ही डायरेक्ट ताच घेता, डायरेक्ट टेन्शन नाही. झाडावरचा काय काढतच नाही. आणि ह्याका सांगा काय काढूचं आता. ह्यो काय काढता आता बघा. तर तयार आता करवंद खया. करवंदाचं या बघा, करवंदाचं झाड. करवंद बघा सेम तशी चारे बोरांसारखी दिसत, पण अजून ही पिकलेली नाही आहेत. पिशे आणलास तर सही तयारीतच दिलास. लोकेशन बाकी भारी शोधलं ना पुण्यान काय हो म्हणा. डायरेक्ट झाडाखाली आणून गाडी थांबवल्यान.
चढ्यावरचा प्रवास विवास दाखवची गरजच नाही पडली या व्हिडिओत. सांग त्यांका आम्ही दुसऱ्याच्या साड्या दिला. हा आणि ह्यो आमचो चढो नाही हा. आमच्या गावातलोच आहे पण आमचो नाही हा. लोकांनी सांगले नाही आमका मॉप मॉपची काढा म्हणून इथे राहतात स्कूटर थांबून. ही मंडळी भारी आहेत हा. गो कार्तिकी आपली पिशवी कोणाला देऊ नको. कारावर पहिला ही प्रो अशी वाटतं काय काढतं दाखवा रे याच्यात. हा म्हणजे ही पिकलेली म्हणजे ह्याच्या बाहेर तर काळा काळा होता तसा सुकान गेलेला आता डायरेक्ट हे तुमका बी मिळाला. मग या डोक्या नाही तर तुम्ही पुंजावत असते. एक दोन काय खय किती बघ काढले नाही. पुंग्याची पिशवी वरती झाली. बाटली ती भाय भाय काय पुंजावत बाटली ती बाटली आहे ताच म्हटलं. हो हे असंच पण खाऊ शकता हो. ते त्या दगडाखाली बाजू ना ते बघ या दोंड्या हा ते हा तो बघ हे का साफसफाईच्या कामात घेऊ बरा रे. काजी बेनूक हेंका न्यायचा कामच भारी करतात. कोणाक माहिती गो एवढी झाडावत होय बाजूबाजू. तुका तर कायच नाही माहिती होता. म्हणजे एवढी झाडं तुका माहिती होती आधीच. ए इधर आ जाओ. यांची वेशभूषाच भारी. दाखव दाखव खरडा दाखव खायचा. खरडा दाखव खायचा ना. साक्षी एक फोडून तरी दाखव खरडा. गौरवची आणि तुझी टीम हा थांबाय साफसफाई चालू आहे त्यांच्या साफसफाई तू कर. असो गाव जरी साफ गो गो दिसता साफ म्हटला काय फक्त साफ. हा ती अजून आहे का तुझ्या हात तयच. हा हा असा कर मग. ही बघा अरे मोठी आहे अशी ठेव. अशी द्या. ही बघा अशी असतात चारोळी आणि ती मग अशी खाऊची असते. तुमच्या दोघांची एक टीम हा. आमची पिशवी कोणाक आम्ही देणार नाही. तो गौरव पण ताच वाक्य बोललो मगाशी. चला तुमची टीम माझ्या टीम मध्ये कोणा मग. तुका जाऊचा ना रिटर्न घराकडे तेव्हा माझ्या हातात आपली शेंडी. हा सिंपल भेटली पिकलेली आहेत. अच्छा थांब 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 भेटला थांब माका पण दिसला. नाही माझा बुक झाला बाय. आंबडा नाही गोड आहे माका गोड घाल. गो तू ह्याचा खाल्लं मी ह्याचा. वा ह्या बघ एवढा ह्या बघ हा जबरदस्त लागतात. बऱ्याच दिवसांनी घेतलं. दाखव दाखव असा दाखव असा करून दाखव असा. माका एक दे कम माका एक दे काय आलं ते एक खाल्लं. अरे माया मस्तच लागतं रे माका माहित नाही. मी बऱ्याच दिवसांनी आधी ह्या खातोय करंदा. आंबट लागतं अर्धा पिक्या. तर मित्रांनो ही सगळी मे महिन्यातली मजा असता. मे महिना चालू नाही हा एप्रिल चालू आहे पण यंदा सगळं लवकर होत असल्यामुळे आमची मजा कोकणात हीच सगळी मजा असता मे महिन्यातली. पण जर तुम्ही पिकनिक म्हणून येत असाल सगळा फिराक तर ती मजा नसता कारण की पाऊस कधी पण हजर असता. तुमका दरवेळेसच सांगताय मी. हां ते दिवशी बर्फ पडलो कारण आपल्याला दाखवलं नाहीत तुमका. हे ती चारे बरोच आहेत ना वर काळी काळी. मग ती कशाक नाही काढलास. अरे झाड खाली खेचा जरा फांदी. एवढे कष्ट
ह्या कसला पोळा करवंदत्ता करवंदीचा कच्चा. कच्चा हा. तुझ्या आता भाजली माझा पण घेऊन माका करवंदा दिलास तर मी नाही घेणार. तो चल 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 आजच्या गावात थांब थांब गो लागत काठी लागतील ह्या कारची डेंजरच आहे. थांब हे थांब तुझ्या थांब काठी लागले. आंबट सगळ्यांनी माझे घातले तुझे माझ्या आधी नंबर तू लावलं. हा एक चुकी आहे माझी. एक या बघा याला. दे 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 या बघा या. एका देऊन गेला पण केवढं झाली थांब आता मी थांब. तो गोड आलं. हा काय गोड आलंय ना. गेल्या 5-6 वर्षात तरी एवढी करवंद मी खाल्लेली नव्हते. किंवा रानात जाणं मग विकतची मी खात नाही. काय आता परत हात का पुढे त्या ह्याला तळीत आम्हाने काढलंय मी. तुम्ही तुमचं काम करा. काय काय लोक उंचच म्हणून आले भाव खातात. आईला माका एवढा मी आपल्या पाठसून उडून कामतो काय नाही. तुम्ही वा करीत राहू लाग फक्त. तुका दिलंय ना मी पण दिलंय सगळ्यांका. उपवासा. छी. आमच्या गावात फेकता बघ. माकडे खराब आहे बघ ते. छी. दुसरं दे ना. कोणती खारोडी आहे? सारे बरं तुमची मिळाली की नाही माका माहित नाही. करंदा तरी मिळाली बा मनासारखी. जा खा जा. काय धावत होता असं एक पाय टाकले. चलो चलो चलो. गॉसिप बाद में करो गॉसिप बाद में करो अभी चलो. हाय गाईस हे आहे आमचा मंदिर. कानाखाली मारी खोली म्हणजे तुम्ही खोली उगी येऊ खुळगी जात. गांधीजींची 3 माकडा. आबा मारा नको याच्यासाठी पण वाईट सांगा. ही आहेत तोरणं. तोरणं दाराला लावायची नाही. खायची तोरणं परेनं दिली. तर 3च मिळाली आहेत तोरणा पण लय भारी लागतात. लय भारी लय भारी काय नाही पार भाजीला बघू टेस्ट करून दाखवू शकतो. हे बघा भारी लागतात. करदा बिरदापेक्षा ही भारी लागतात. पट पटापट भांडरीन चालली पटापट. साक्षी खळतरी जाऊ नको एकटा. ही हात तोरणा येलो वाला खा. माका तर माहित नाही उगाच मी काय अरे करणार. खा ना खा भारी लागतं. तूच खा आधी. अरे भारी लागतं. बघ कसा नाही मरत नाही आता खाऊ दिलं असता. त्याच्यावर चांगली असतं तोरणा शोधू केला असतं तुम्ही काय ना. खयत ती एवढ्या तोरणांसाठी एवढा मी काढू. हा भारी लागतं. खाली कर आम्ही काढतो. मस्त लागतं. कशी झोमत डुम डुम गाडी येतं बरं. गौरव बाजूक रो तड्याव नाही हे का तोरणा बोलतो. हो एकाच आम्ही गावठी माणसं आहोत, गावठीच राहणार. काही बघा आता बघा एकाच तोरणा म्हणतात. आवला होय काढले मरणाचे जरा सगळ्यांनी हात एकच खाऊन बघ काय नाही होत. आम्ही त्याची हळद खाल्ली. मी पहिल्यांदाच खाल्लं. काय ह्याच्या मथुरच्या बिया असतात ना ते काय आवडले. चला लय बस झाला. इन्हें क्या पता एक तोरण आता का माका एक नाही व्हॅल्यू किंमत करवंद तोंडाचं माझं तुम्ही काय केला असता केला. पाणी द्यावा ना. कोणतं तोरण छान लागतं छान लागतं आमका बाबा आवड. बाबा
अरे रे रे खरंच पोटात घुस- नाही नाही माझ्याकडे चॉकलेट आहे आईच्या गावात. हा, दे दे. नाही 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 दे आता प्रत्येक गोष्ट तू मी नाही खाल्ले तर म्हणजे माका नाही, नाही. तुझ्या बाईने खाल्ले. मागा तोरणं खाल्ल्यामुळे चॉकलेट खाऊचा तर ते गोवात पाणी वेगळाच लागलं. मग ना वेगळाच आहे ना. पळ पळ पळ. काय मिळाला हे एका काय मिळाला बघ. त्यांकाच काय मिळाला डेंजर. गेली परा सगळी खाली कोचून घातलेली. तू भारी आहेस आधी. खरी टीम तिकडे तकडे अरे. ठीक बघ. त्यांना बिग बॉस मध्ये टाकू काय बरोबर की हे पण तुमच्या टीम पुढे ह्यो काय बोलणार नाही आता. हे यवा ए ताबग भागो भागो. डेंजर पहिल्यांदा हे काय करतं थुकतात पिशवेत ते बघ. आणि होय बघ हे ना बघ हेका लुटा आहे बघ. मला तुमच्या विषयात त्याच्या साक्षीन बघ ती काढल्या ती गप रवान रवान. अरे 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 पण मगाशी तुम्ही काय करू पिशवीत चुकत कशा करतात. अरे बरं इथं टाकलं. असं- अरे हे यांचा डेंजरस काम रे. अबो हे अबो बाई चेटकीन डेंजर. थांब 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 असं झेव फोटो होय थांब. मग हसत ना मग यो फोटो थंबनेल का 100%. अरे थांबा ए एक फोटो काढा पहिलो. नाही दिसतच भाई बाहेर ये. कोणाच्या गुरुंच्या पायाशी गुरु पाय मारून या करीत तुझा. टाकलीत नी घेऊन जा. पुन्हा खाली पडली बघ ना. जा बाबा, गो तुझ्या पाठीवर तो घोळ माका घोळ घोळ घस घस. खाली रगवा ते तुझं आज पुणग्यावर कमेंट आहेत बाकी. डेंजरस काम केलंस पण लगेच टाकलं भूतावळीसारखा चढला बघ बघ. आणि कधी वा सांगलं आणि वाटेत ना होय कोण जातील आणि बघतील तर म्हणते ह्या काय. हा हे पडशी वाच्या गावात वा ह्या डेंजरच हा. कोणा रायडर रायडर. मी वांडा राहिलं. तेजू कोणा गड वय होतं तो त्या कार्तिकी गोया यो बा हळूहळू गौरव बापूस बघता व्हिडिओ. खाली उतरवी तू खाली पडली. प्रेक्षक म्हणतील बा ही सगळी पोरा त्या ह्याच्या काय चारे बोरांच्या नादाक लागली आहेत. मी काय करीत नाही आपल्यात तो नादच नाही. मी मजा मस्ती करू गेलो. पुढे का अडकली आईला इथून समुद्र दिसतो. परत या त्याच्या मागावरच जा गौरवच्या. तो मला जख मारून नेलं. गच्ची खाऊ नको. मी ह्याची गाळ एडिट करणार नाही आता सांगतोय. हा पेपर येतो पेपर झालेत त्याचे. पेपर येतो म्हणले सर येते धावत. सॉरी व्हिडिओ बघते. हा सगळ्यात भारी हो व्हिडिओ झालो आपलो चारे बोरांचो. दरवेग अशी जातास काय आणतास ते तुमचं तुमकाच माहिती. आज माका घेऊन इलास फायदा झालो.